नमस्कार. आज मी तुम्हाला मांदेली फ्राय करून दाखवणार आहे. इथे मी मांदेली घेतलेत, ते स्वच्छ साफ करून घेतलेत. त्याला मी मॅरिनेट करून ठेवले. आलं लसूण पेस्ट, लाल मिरची पावडर, कोकम, हळद आणि मीठ याच्यामध्ये अर्धा तासासाठी ठेवून दिलं होतं. आता आपण फ्राय करण्यासाठी घेऊया. इथे मी फ्राय करण्यासाठी तांदळाचं पीठ, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा हळद. आपण मॅरिनेट करताना मीठ टाकलं म्हणून तर मी थोडंसं मीठ टाकून घेते, अर्धा चमचा. फ्राय करण्यासाठी पॅन ठेवलं आहे. आपलं तेल टाकून घेतलं आहे मी 4 चमचे छोटेवाले. असं आपण तांदळाचं पिठाचं कोटिंग करून घ्यायचं, एक एक करून. तुम्हाला जे आवडेल, रवा आवडेल तर रव्यामध्ये करा. मला इथे तांदळाचंच पीठ आवडतं म्हणून मी आपल्या तांदळाच्या पिठामध्येच फ्राय करते. जास्त करून तेव्हा तरी वापरते, नाही असं नाही. रवा जास्त करून तांदळाच्या पिठामध्येच फ्राय बरे वाटते. तुम्ही पण तुमच्या आवडीनुसार, रवा आवडत असेल तर रव्यामध्ये करा, पण अशा पद्धतीनेच करायचं. रवा घेतला तरी आपण मॅरिनेट केलेलं असतं, पण ते थोडेफार मसाले पाण्यामध्ये निघून जातात, म्हणून आपण थोडा रवा घेतो त्यावेळेस थोडा हलकी लाल पावडर, हळद, मीठ हलकं हलकं थोडंसं द्यायचं मिक्स करून. आपलं तेल गरम झालं आहे. एक एक करून मांदेली तळून घेते. कधी पण मच्छीला मॅरिनेट करून अर्धा तास तरी मसाल्यांमध्ये ठेवून द्यायचे, मग मच्छी कशी कडक होते. लगेच करून लगेच तळायला घेतलं तर त्याला मसाले पण आतमध्ये मुरले जात नाही आणि ते वरवर मसाले लागून आतमध्ये मच्छीचा हे राहते. एका साईडने आता आपण 2 ते 3 मिनटं चांगले फ्राय करून घेऊया, नंतर आपण पलटी करूया. इथे आपले 3 मिनटं झालेत. आता आपण मांदेली पलटी करून घेऊया. मांदेली फ्राय होण्यासाठी काही जास्त वेळ लागत नाही. मांदेली पटकन फ्राय होते 2 ते 3 मिनिटांमध्ये. आपण छान असे कुरकुरीत फ्राय करून घ्यायचे, मस्त कुरकुरीत खायला. गॅस आपल्याला लक्ष द्यायला लागेल. जळत असेल तर आपण मीडियम ठेवायचं, गरज असेल तिथं फास्ट करायचं. आता मी इथं मीडियम केलं आहे, आता परत थोडा फास्ट करते. कांदे आता फ्राय होत आलेत. आता मी गॅस स्लो करते आणि एक एक काढून घेते. काढते वेळी परत गॅस स्लो करायचा, आपण काढून घेऊया. म्हणजे तेल कसं परत दुसरे घालीपर्यंत जास्त गरम होतं ना. आता हे काढून घेऊया स्लो गॅस करून. असे मांदेली मी सर्व फ्राय करून घेते.